विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर जी, मुख्य खासदार माननीय संजय काका बाबा, सर्वच या ठिकाणी आपले पदाधिकारी सन्मान आणि सर्वच पदाधिकारी, खरं म्हणजे यावेळच्या पुरामध्ये पुन्हा एकदा खूप मोठं नुकसान आपल्या अंकलखोप गावाच्या शेतीचं या ठिकाणी झालेलं पाहायला मिळालं. 2019 मध्ये अशाच प्रकारचा पूर आला असताना आपण त्यावेळेस निर्णय केला की एनडीआरएफच्या निकषाच्या पलीकडे जाऊ, शेतकऱ्यांना मदत करायची, वाहून गेलेली जमीन असेल, खरडून गेलेली जमीन असेल, पिकाचे नुकसान भरपाई असेल, कर्ज स्थगित करणं असेल, अशा सगळ्या बाबी आपण शेतकऱ्यांकरता त्यावेळी केल्या. घरांना देखील मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई दिली, जोपर्यंत नवीन घरकुल होत नाही तोपर्यंत भाड्याचे पैसे दिले, आणि ज्या ज्या प्रकारे आपण मदत करता येईल तो करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने 2 वर्षात पुन्हा एकदा तसंच एक आसमानी संकट हे आपल्या या गावावर आलाय, आणि आम्ही सरकारच्या कडे पाठपुरावा तोच करतोय की शेवटी एनडीआरएफचे काही नियम असतात, त्या नियमानुसार सर्व पैसा आपल्याला केंद्रातनं मिळत असतो, पण राज्य सरकारने परिस्थिती ओळखून त्या परिस्थितीमध्ये त्या जीआरच्या बाहेरचे जीआर काढायचे असतात आणि लोकांना मदत करायची असते. आता ज्याचा उल्लेख झाला, एकट्या या अंकलखोप गावामध्ये मागच्या काळातल्या नुकसान भरपाईमध्ये आपण 22.5 कोटी रुपये ही नुकसान भरपाई या ठिकाणी दिली. आज तीच परिस्थिती आहे. आज पुन्हा शेती संपूर्णपणे पाण्याखाली गेल्यामुळे पिकाचं नुकसान झालंय, शेतीचं नुकसान झालंय, काही ठिकाणी जमीन खरडून गेली आहे, मोठ्या प्रमाणात पुन्हा शेती योग्य जमीन तयार करावी लागणार आहे, आणि वेगवेगळ्या प्रकारे कोणाच्या घराचं नुकसान झालंय, कोणाच्या दुकानांचं नुकसान झालंय, छोट्या व्यापाऱ्याच्या व्यवसायाचं नुकसान झालंय, आणि म्हणून पुन्हा एकदा राज्य सरकारने तात्काळ या संदर्भातली मदत करावी अशा प्रकारची जी आपली मागणी आहे ती रास्त आहे. मी स्वतः प्रवीणजी, खासदार साहेब, आम्ही सगळे याचा पाठपुरावा करू, आणि मागच्या वेळेस सारखी नव्हे तर त्याही पेक्षा जास्त मिळू शकली तर ती मदत इथे कशी मिळेल याकरता सरकारकडे पाठपुरावा करून आपल्याला पूर्ण ती मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करू. एक गोष्ट अजून महत्वाची आहे की मागच्या वेळेस आपण हे सांगितलं होतं की ज्याचे पंचनामे होऊ शकले नाही त्यांनी एक नुसता फोटो काढायचा आणि तोच पंचनामा समजण्यात येईल. आता पुन्हा एकदा पंचनाम्याचं हे सगळं आपल्या पाठीमागे सरकारने लावलंय. मला असं वाटतं की पंचनाम्याच्या संदर्भात यंत्रणा पोहोचली नाही तर साधा मोबाईलवरचा फोटो हाच पंचनामा समजण्यात यावा. हे जे काही मागच्या वेळेचे आपले निकष आहेत तेच निकष जर यावेळी लागले तर निश्चितपणे कोणावरही अन्याय होणार नाही. ज्याचं ज्याचं नुकसान झालंय त्या प्रत्येकाला या ठिकाणी निश्चितपणे मदत मिळेल. खरं म्हणजे कोरोनाच्या मोठ्या संकटातून आपण हळूहळू बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, आणि तशातच हे पुन्हा आसमानी संकट यातनं शेतकरी असेल, छोटा दुकानदार असेल, छोटा व्यावसायिक असेल, आमचे 12 बलुतेदार असतील, हे सगळे उद्ध्वस्त होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मायबाप सरकारने पाठीशी उभं राहावं असा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. आम्ही आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की आपल्या या सगळ्या समस्या घेऊन आम्ही सरकारपर्यंत जाऊ आणि सरकारला तुम्हाला मदत देण्याकरता बाध्य करू. एवढंच या क्षणी आपल्याला सांगतो आणि माझं बोलणं संपलं.